चित्रपटाची निर्मिती केली आणि खरोखरच आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्याकडे पाठीशी आहे. निश्चितच मला यश मिळेल आणि आकाशला सुद्धा नवीन प्लॅटफॉर्म मिळेल अशी आशा बाळगतो आणि ह्यापुढे पण नवीन नवीन चित्रपट मी करू शकेन अशी मला मनातून अशी हिंमत आली की आता खरंच मी एक निर्माता म्हणून परत एकदा आपल्या समोर येईल अशी मला आश्वासन वाटतं. पुढे पण आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असेलच मी असं गृहित धरतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे 23 सप्टेंबर रोजी. जास्तीत जास्त लोकांकडून मला प्रतिसाद मिळावा, जास्तीत जास्त लोकांनी चित्रपटात ग्रास जाऊन हा सिनेमा नक्की पाहावा. आणि विजय सरांनी जसं म्हणलं रोहित शेट्टी, स्पेशली माझं नाव राम तुपतेवरच आहे. राणा खाल्ल्यानंतर मी शेट्टी नावं लावायला सुरुवात केली. प्रत्येकाचा हा प्रश्न आहे शेट्टी अचानक तुम्ही कसं काय नाव पुढे आणलं. बेसिकली ही आमच्या गावाकडची पदवीच आहे, माझं नावच ते आहे पण मुळात तुपतेवर माझं खरं नाव आहे. आणि सरांनी म्हणल्याप्रमाणे माझ्या डोक्यात रोहित शेट्टीच होते आणि चित्रपट जवळपास त्या धर्तीवरच बनलेला आहे असं मलाही वाटतंय. आणि प्रत्येकांचं हेच मत आहे की खूप ऍक्शन धमाकेदार चित्रपट तुम्ही बनवला, नक्कीच ह्या सिनेसृष्टीमध्ये राडा करणार आहे. थँक्यू मॅडम.